आमची उत्पन्न देणारी शेती कोपेल, स्मशानभूमी आणि निसर्ग नष्ट करून आम्हाला IIT नको. शेतजमिनी नष्ट झाल्या तर आम्ही खायचं काय, असा पवित्रा घेत सांगेतील शेतकरी आंदोलक आता चांगलेच भडकले आहेत. आम्ही काबाड कष्ट करून तयार केलेली शेतजमीन नष्ट करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे परिणामही सरकारला भोगावे लागतील, असा इशारा या शेतकऱ्यांनी दिलाय. आयाची बदलू आमका आयाची नाका आमच्या शेत आमकच आहे. आयाची आमका नाका त्यांचे सगळे ते बायला आलो त्यांनी चढ केली पुलिसाले. तेणे आमकां धरले ते हें केले तांकां आमचे उडयली आनी आमी थिंगे जाली ते बायले सामकी माडयली. बसलो आसतना तेणे हें केलें आमकां जबरदस्तेन दुखडून उडयले जबरदस्तेन. आनी आमकां ते जाणटे बायल आलो ते माडून गेले, दोग जाणां माडून गेले आनी तांकां काडा म्हणून जाल्यार ते आपल्या मनशां हाती धरून घेवन गेले, पण काड मनशां काडना तांकां बाड्या माडयले, तेंचे ओकले बी सगळे फुटोन गेले आनी थोड्या जमणे हाती बीन धरून जमणे उडय, थोड्याचे हात दुखयले. ते कितें जालें सगळे पुलीस आनी आमी शेतकारां एक जाणटी बायल आसली, तेणी सगळे पुलिसान ताका ते बायलेक दुखयली आनी ती पडली आनी सामकी ते बरी दूख जाली आनी ते उठापा पासून ते आतां कांय ना आनी ते सगळ्यां दुखयन आमकां सायड मान ते शेतां भितर सरले आनी तेजी हाटाट आमी बीन मागीर सरली. सांगेमध्ये नियोजित IITचा शैक्षणिक प्रकल्प सरकारकडून उभा केला जातोय. या प्रकल्पाला सध्या इकडं तीव्र विरोध केला जातोय. यासाठी शेतकऱ्यांनी सलग 3 दिवस आंदोलन सुरू ठेवलंय. सर्वेक्षण करण्यासाठी सर्वे अधिकारी पोलीस बंदोबस्तात काल दुपारी 1:30 वाजता सांगे कोठारली इथं गेले होते. यावेळी शेतकऱ्यांनी त्यांना रोखलं. पोलीस उपाधीक्षक निलेश राणे यांनी समजावूनही शेतकरी भूमिकेवर ठाम राहिले. यावेळी शेतकरी आणि पोलिसात झटापट होऊन 4 महिला शेतकरी जखमी झाल्यात. सांगे IIT प्रकल्प साकार करण्यासाठी सर्वेक्षण अंतिम टप्प्यात पोहोचलं असून काल शेवटचे 6 पॉइंट मार्किंग करण्याचे शिल्लक होते. शेतकऱ्यांना ते पूर्ण करणार याची कल्पना असल्यामुळं जवळपास 100हून अधिक महिलांनी ही वाट अडवून धरली होती. यावेळी पोलीस बळ सुद्धा वाढवण्यात आलं होतं. गेल्या 2 दिवसांपासून शेतकरी या IIT प्रकल्पाला विरोध करतायत. शनिवारी नागवे आणि रविवारी वरकोटीतील शेतकऱ्यांनी शेतजमिनीत जाऊन सरकारचा निषेध नोंदवला होता. शेतजमिनी नष्ट झाल्या तर आम्ही खायचं काय, पर्यायी मार्ग शोधून दुसऱ्या जमिनी दिल्या तर त्या अशा पद्धतीनं पिकतील की नाही याची शाश्वती नाही. कालव्याच्या माध्यमातून पाणी पुरवणं शक्य असलं तरी ते अजूनही दिलं जात नाही. ही व्यवस्था कधी होणार? तसंच सध्या वीज आणि पाण्याची समस्या सुटेल की नाही अशा अनेक प्रश्नांवर शेतकरी सध्या बोलतायत. सर्वेक्षणासाठी ज्यावेळी अधिकारी आले त्यावेळी शेतकरी महिलांनी वाट अडवून प्रार्थना आणि राष्ट्रगीत म्हणायला सुरुवात केली. यावर पोलिसांसहित सगळ्यांनी शांतपणे राष्ट्रगीत म्हटलं. त्यानंतर मात्र पोलिसांनी बळ वापरून वाट मोकळी करण्यास सुरुवात केली. यावेळी झटापट झाली आणि या झटापटीत 4 महिला खाली पडल्या. त्यांच्यावरून अनेक जण गेल्यामुळं या महिला जखमी झाल्यात. वयस्कर महिला देखील यामध्ये होत्या. त्यामुळे या महिलांना सांगेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी काल दाखल करण्यात आलंय. धक्काबुक्की करून पोलिसांनी जखमी केल्याची फिर्याद दाखल करावी अशी मागणी यावेळी या शेतकऱ्यांनी केली. यावर पोलिसांनी घटनेची नोंद करणार असल्याचं सांगितलं. मात्र शेतकऱ्यांचं समाधान झालं नसल्यामुळं संध्याकाळी उशिरापर्यंत शेतकरी सांगे पोलीस स्थानकात ठाण मांडून बसले होते. तसंच मामलेदार राजेश साखळकर आणि पोलीस उपाधीक्षक निलेश राणे यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नसली तरी शेतकऱ्यांच्या जमिनीवर कोणताही सर्वे पॉइंट घालण्यात येत नाहीये. तसंच शेतकऱ्यांनी सरकारी कामात नाहक व्यत्यय निर्माण करू नये असे अधिकारी यावेळी वारंवार सांगत होते. मात्र यावर IIT हा शैक्षणिक प्रकल्प असून त्यासाठी जमीन देणं हे सरकारचं काम आहे. काही लोकांना विरोध करायची सवय लागली आहे. त्यांनी या नकारात्मक विचारातून बाहेर यावं. तसंच सरकार कोणावर अन्याय करणार नाही, मात्र IIT होईलच असं मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी स्पष्ट केलंय. सध्याची प्रस्तावित असलेली IITची ही जमीन सरकारची असून काही ठिकाणी नागरिकांनी त्यावर कब्जा केलाय. मात्र कोणावरही अन्याय होणार नाही. ज्याची जमीन जाणार आहे त्यांनी आपले सर्वे नंबर आणि त्यासोबत कागदपत्र घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला तसंच त्या संदर्भातले क्लेम सादर करावेत. याची सरकार योग्य ती दखल घेईल असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलंय.
पोलिसांच्या बळाचा वापर करून सर्वे चालू आहे. तसंच नागरिक आणि शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण तयार केलं जात आहे. तसंच डोंगर, शेती आणि नैसर्गिक झरे अशा निसर्गाची हानी करून आम्हाला नियोजित IIT नको असं विरोधक महिलांनी सांगितलंय. त्यामुळं सरकार आणि विरोधात असणारे शेतकरी असं एकंदरीत चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळं IIT प्रकरण आता वेगळ्या मार्गानं जातं की काय याची शक्यता वर्तवली जाते.